आता सीबीआयला देऊन जाऊ, 6-7 महिने झाले, 7 महिने झाले जाऊ सीबीआयला देऊन. पण 7 महिन्यामध्ये सीबीआयने काय केलं याचं सीबीआय उत्तर द्यायला तयार नाही. सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूला आता अनेक महिने झाले, पण यात काय निष्कर्ष निघाला हे मात्र अनेकांना माहीत नाहीये. महाराष्ट्र पोलिसांकडून याचा तपास सीबीआयला देण्यात आला, त्यावर बरंच वादंगही झालं होतं, त्यावर बरंच राजकारणही झालं होतं, आरोप प्रत्यारोपाच्या फैरीही झाल्या होत्या. सीबीआयकडे हे प्रकरण जाऊन आता अनेक महिने झाले, तरीही अजून सीबीआयकडून याबाबत काहीच खुलासा करण्यात आलेला नाही आहे. त्यावरच बोलताना महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सीबीआय काहीच उत्तर देत नसल्याचं म्हटलंय. आता महाराष्ट्रातील जनतेने असं समजावं का, सुशांत सिंग प्रकरण हे आता बंद झालेलं आहे. कसं आहे की आपल्याला कल्पना आहे की या सुशांत सिंगच्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र मुंबई पोलीस अतिशय प्रोफेशनली काम करत होती, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होती. पण बिहारच्या निवडणुका लक्षात घेऊन त्याचं कसं त्याच्यामध्ये राजकारण करायचं या पद्धतीनं मधल्या काळामध्ये प्रयत्न झाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू असताना, प्रोफेशनली इन्व्हेस्टिगेशन चालू असताना ही केस सीबीआयला द्यायची आणि मग महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस कशा पद्धतीने काम करत नाही असं दाखवायचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीने ही केस एकाएक सीबीआयला देण्यात आली. आता सीबीआयला देऊन जाऊ, 6-7 महिने झाले, 7 महिने झाले जाऊ सीबीआयला देऊन. पण 7 महिन्यामध्ये सीबीआयने काय केलं याचं सीबीआय उत्तर द्यायला तयार नाही. मी राज्याचा गृहमंत्री म्हणून अनेकदा सीबीआयला विचारलं की ठीक आहे 7-8 महिने झाले, त्याच्यानंतर आज तुमचं शेवटी आता शेवटी गृहमंत्री मला विचारतो की त्या केसचं काय झालं, जसं आता राज्याला विचारलं काय झालं. अनेक लोक मला विचारतात, अनेक पत्रकार भेटले विचारतात काय झालं सुशांत सिंगचं. जे इन्व्हेस्टिगेशन तुम्ही केलं त्याच्या बाबतीत सीबीआयने आपला अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर ठेवायला पाहिजे, जेणेकरून मुंबई पोलिसने जे इन्व्हेस्टिगेशनवर ज्या गोष्टी पुढे आणल्या होत्या की आत्महत्या म्हणून, तर त्याच्या व्यतिरिक्त काही सीबीआयला सापडलं का? आणि सीबीआय त्याच्या बाबतीत एक शब्दसुद्धा बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे आज लोकमतच्या माध्यमातून मी परत सीबीआयला विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट लवकरात लवकर जनतेसमोर ठेवावा, लॉजिकल एंडला न्यावा आणि लॉजिकल एंडला न्यावा. त्याच्यामध्ये किती दिवस सीबीआय चुप्पी साधून बसणार हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न. त्याच्यामध्ये पॉलिटिकल मायलेज घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस बिहारच्या निवडणुका होत्या, त्याच्यामध्ये बिहारच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं महाराष्ट्र म्हणजे त्यावेळेस मेन तिथल्या कॉम्पिटेंट शिवसेनेने होती, राष्ट्रवादी होती, काँग्रेसचं कसं बंधन सुद्धा तिथल्यासाठी तिथल्या राजकारणासाठी त्या पद्धतीने त्यांचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये ते डोळ्यासमोर ठेवून ती सीबीआयला देण्यात आली. तर ज्या पद्धतीने या सीबीआयच्या बाबतीत सुद्धा आम्ही निर्णय जो मधल्या काळात घेतला की इतक्या वर्षापासून जवळजवळ 1990 सीबीआयच्या बाबतीत होता की सीबीआय त्यांना जी केस लागली ती घेऊ शकत होती, पण आता आम्ही तो निर्णय घेतला की महाराष्ट्र शासनाच्या परवानगीच्या व्यतिरिक्त सीबीआयने कोणती इन्क्वायरी फक्त ऑन द रोन दे कॅन नॉट इन्क्वायर इन मॅटर ऑफ दे कॅन नॉट इन्व्हेस्टिगेट इन मॅटर, जोपर्यंत महाराष्ट्राची परवानगी घेत नाही तोपर्यंत सीबीआय आता इंडिपेंडेंटली इन्व्हेस्टिगेशन कोणत्याही गोष्टी करू शकणार नाही. तो बदल आम्ही त्याच्यामध्ये केला.